आठवत आहे का गाणं? आठवत आहे? अमिताभ बच्चनचं एकदम फेमस गाणं आहे. जहा चार यार मिल जाए वही रात हो गुलजार. पण तुम्ही विचार करत असाल की अरे हा ॲजाईलबद्दल बोलता बोलता एकदम अमिताभच्या गाण्यावर कुठे आला. नमस्कार मैत्रिणींनो, मी संदीप चित्रे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ, या आपल्या यूट्यूब सिरीजमध्ये. तर तुम्हाला आठवत असेल तर मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की ह्या नवीन एपिसोडमध्ये आपण ॲजाईल मॅनिफेस्टो बद्दल जरा बोलूया. तर म्हटलं आज जरा बोलूया की ॲजाईल मॅनिफेस्टोची सुरुवात कशी झाली, ॲजाईल मॅनिफेस्टो काय आहे आणि आत्ता जे मी जे गाणं गुणगुणत होतो त्याचा काय संबंध आहे याच्याशी. तर ते झालं असं की 2001 सालच्या फेब्रुवारी महिना, म्हणजे छान हिवाळ्याचे दिवस, अमेरिकेतल्या युटा या स्टेटमध्ये 17 जण एकत्र जमले. आणि हे 17 जण म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटच्या क्षेत्रातले मातब्बर ज्याला म्हणतो अशी माणसं. आणि ते भेटण्याचा त्यांचा उद्देश साधा सरळ होता की भेटायचं, छान स्कीइंग बिईंग करायचं, गप्पा गोष्टी करायच्या, खाणं पिणं करायचं आणि काही कॉमन इंटरेस्ट सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटच्या दृष्टीने काय नवीन हे होतं आहे का वगैरे अशाबद्दल चर्चा करायची. आणि त्यांच्या 2-3 दिवसाचं जे काही वेकेशन होती त्यातनं जे तयार झालं दॅट्स कॉल्ड ॲज ॲजाईल मॅनिफेस्टो, ॲजाईलचा जाहीरनामा. आता आपल्याला जाहीरनामा म्हटलं की निवडणुकीचा जाहीरनामा फक्त माहिती असतो आणि तो म्हणजे काय तर आश्वासनांची खैरात द्यायची, खैरात करायची आणि मग नंतर विसरून जायचं. पण ॲजाईल मॅनिफेस्टो हे तशी भानगड नाही आहे. ॲजाईलचा जाहीरनामा ही तशी गोष्ट नाही आहे. तर आपण आता असं करूया की पुढच्या एक 3-4-4-5 स्लाईड्समध्ये ॲजाईलचा जाहीरनामा म्हणजे नक्की काय आहे, ॲजाईलची 4 मूल्य आहेत म्हणजे ज्याला व्हॅल्यूज म्हणतो ती, आणि 12 तत्व आहेत म्हणजे प्रिन्सिपल्स. तर ॲजाईल मॅनिफेस्टोमध्ये सांगितलेली ही व्हॅल्यूज प्रिन्सिपल्स काय आहेत आणि त्याच्या भोवती एकंदर ॲजाईल ही जी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटची पद्धत आहे ती या ॲजाईल व्हॅल्यूज प्रिन्सिपल्स याच्या भोवती कशी आहे, तर ते जरा पुढच्या स्लाईड्समध्ये बघूया. तर आता आपण बघतोय की ॲजाईल मॅनिफेस्टोमधल्या ज्या 4 व्हॅल्यूज आपण म्हटलं किंवा ज्याला 4 मूल्य असं म्हणतो, तर त्या कुठल्या आहेत? तर आता इथे ॲजाईल मॅनिफेस्टोचा अनुवाद तुम्ही वाचू शकताय. पण मी महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की व्यक्ती आणि त्यांच्यातला संवाद हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि कशापेक्षा महत्त्वाचा असतो तर ठराविक प्रकारानेच काम करीन किंवा ठराविक टूल्सच वापरीन ह्याच्यापेक्षा व्यक्ती आणि त्यातला संवाद महत्त्वाचा असतो. वर्किंग सॉफ्टवेअर म्हणजे शेवटी आपण जे काम करतोय ते बाबा कस्टमरला वापरता तर आला पाहिजे ना, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. ते उगाच भारंभार डॉक्युमेंटेशन करण्यापेक्षा किंवा कागदी घोडे नाचवणं म्हणतो ना त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. तिसरं म्हणजे सॉफ्टवेअर वापरणाऱ्याचा सहयोग म्हणजे कस्टमर कोलॅबरेशन, हे कॉन्ट्रॅक्टमधल्या निगोशिएशन्स वगैरेपेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. आणि परिस्थितीप्रमाणे बदल करणं म्हणजे आपण आपण लाख ठरवू की हे करू, असं असा असा प्लॅन करू, पण ज्याप्रमाणे परिस्थिती बदलेल त्याप्रमाणे आपल्याला बदल करायला लागतात. आणि आत्ता तर अनफॉर्च्युनेटली सगळीकडे जे कोविड-19 ची जी सिच्युएशन झाली आहे त्याच्यामुळे अनपेक्षितपणे अचानक खूप बदल लोकांना करायला लागले. तर इव्हन सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये ॲजाईलची गरज आता तर इव्हन जास्त जाणवते. तर आता हा ॲजाईल मॅनिफेस्टो जो आहे त्यातलं ओरिजिनल इंग्लिशमध्ये कसं होतं तर बेसिकली हे म्हणते की इंडिव्हिज्युअल्स अँड इंटरॅक्शन्स ओव्हर प्रोसेसेस अँड टूल्स, वर्किंग सॉफ्टवेअर ओव्हर कॉम्प्रिहेन्सिव्ह डॉक्युमेंटेशन, customer collaboration over contract negotiation, and responding to change over following a plan. आणि ह्याच्यात महत्वाची गोष्ट अशी की त्यांनी खाली एक तळटीप
अशी दिली आहे किंवा खाली असं आवर्जून नमूद केलंय की उजवीकडे ज्या गोष्टी दिसत आहेत आपल्या स्क्रीनवर त्यालाही महत्व आहे, नाही असं नाही, पण डावीकडे ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत ना, त्याला जास्त महत्व आहे. आणि कधी कधी काय होतं की लोक त्या बाबतीत गोंधळ करतात थोडा, की अजाईल ना म्हणजे डॉक्युमेंटेशन करायची काय गरज नाही किंवा असा थोडा गोंधळ करतात. तर तसं आपण नाही करूया, आपण करूया नको. आणि ह्या डावीकडच्या 4 गोष्टी महत्वाच्या आहेत हे लक्षात ठेवू आणि उजवीकडच्या गोष्टी आपल्याला आवश्यकतेनुसार वापरायच्या आहेत हे लक्षात ठेवूया. ओके. तर आता आपण बघतोय की मगाशी ज्या अजाईलची जी 4 मूल्य बघितली, 4 व्हॅल्यूज, तर त्याला सपोर्टिंग अशी 12 तत्व किंवा 12 प्रिन्सिपल्स. मी प्रत्येक प्रिन्सिपल काय अगदी ओळंनोळ वाचून दाखवत नाही, आपल्या स्क्रीनवर आहेच. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की सातत्याने आणि शक्य तेवढ्या लवकर सॉफ्टवेअर कस्टमरला वापरता येणं आवश्यक आहे. आणि साधारण त्यासाठी ना 2 आठवडे ते 2 महिने या ठराविक अंतराने एक अंतर असं फिक्स करून त्या रिपीटेडली ते सॉफ्टवेअर आपल्याला लवकरात लवकर देता आलं पाहिजे कस्टमरला. हा एक आपला उद्देश आहे. कस्टमरच्या रिक्वायरमेंट्स बदलू शकतात, ते मान्य आहे, ते आपण त्याप्रमाणे ऍडजस्टमेंट्स करायला पाहिजेत. त्याच्यानंतर कस्टमर आणि डेव्हलपर्स म्हणजे बिझनेस चे लोक आणि डेव्हलपर्स यांनी एकमेकांबरोबर कोलॅबोरेशन रोज करून दे शुड वर्क टुगेदर डेली. आणि एक असं आहे की मोटिवेटेड म्हणतो ना आपण, एक कामाला प्रेरित असलेले लोक यांच्या भोवती यू बिल्ड अ प्रोजेक्ट अराउंड दोज पीपल आणि त्यांना पाहिजे ती मदत, एक एन्व्हायरमेंट तयार करून द्यायचं आणि देन वी शुड ट्रस्ट देअर ॲबिलिटी टू डिलिव्हर. आणि ह्या स्लाइडवरची अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे की प्रत्यक्ष भेटीतील चर्चा, म्हणजे ज्याला एक आपण इंटरपर्सन इंटरॅक्शन म्हणतो ना, ते माहितीची देवाणघेवाण करण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग असतो. आपल्याला परत मी कोविड-19चा उल्लेख करतोय, पण आता इफ देर इज वन थिंग जी आपण सगळेजण मिस करतोय ती ही की आपले नातेवाईक, मित्रमंडळी, आई वडील यांना जे लांब असतील तर प्रत्यक्ष भेटता येत नाहीये. तर ते प्रत्यक्ष भेटीतले ती जी चर्चा वगैरे असते ना, ती अत्यंत महत्वाची असते आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट मध्ये सुद्धा ते तेवढंच महत्वाचं असतं. पुढचं असं आहे की बऱ्याचदा काय होतं की हा रिपोर्ट जनरेट करा, तो रिपोर्ट जनरेट करा, हे ट्रॅक करा, हे सगळं करण्यापेक्षा प्रगतीचं किंवा कामाच्या प्रगतीचं पहिलं आणि महत्वाचं मोजमाप काय आहे, तर बाबा सॉफ्टवेअर वापरण्यायोग्य आहे का. हा, आणि लवकरात लवकर आणि जसं म्हणतो ना की सातत्याने आपल्याला सॉफ्टवेअर डेव्हलप करून कस्टमरला इन्क्रिमेंटली देत राहायचं आहे. तर त्याच्यासाठी चांगलं डिझाईन आणि चांगलं आर्किटेक्चर हे करणं, ह्याच्यातनं ती ॲजिलिटी होत राहते. हा, या स्लाइडवरचं ही पहिलीच गोष्ट जी आहे ना की सिम्प्लिसिटी, द आर्ट ऑफ मॅक्झिमायझिंग द अमाऊंट ऑफ वर्क नॉट डन इज एसेन्शियल. तर हे म्हणजे असं की उगाच भारंभार काम हातात घ्यायचं नाही आपल्याला. खरंच जितकं आपण छोट्या छोट्या इन्क्रिमेंटली जी डेव्हलपमेंट करत जायचे त्याच्यामध्ये जसं काम करू शकू तेवढं काम कसं हातात घ्यायचं, ती कला आपल्याला साध्य करायची आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे ना की अजाईल मध्ये की दी टीम इज सेल्फ ऑर्गनायझिंग. त्यामुळे अत्यंत चांगल्या प्रकारची आर्किटेक्चर, डिझाईन, रिक्वायरमेंट ह्या सगळ्या सेल्फ ऑर्गनायझिंग टीम जी असते ना, ती अत्यंत चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन करू शकते. आणि आपण जे काम करतोय त्याचा एक ठराविक काळाने, ठराविक अंतराने आढावा घ्यायचा आणि मग त्याच्यात काय बदल करायला लागतील वगैरे ते बघायचं. म्हणजे याला आपण थोडक्यात इन्स्पेक्ट अँड अडॅप्ट असं म्हणतो ना,
तर ते बघायचं आणि त्याप्रमाणे पुढे जाताना काय बदल करायला लागतील ते आवश्यक ते बदल करायचे. अशी एकंदर साधारण 12 प्रिन्सिपल्स आहेत किंवा जी तत्व आहेत जी ॲजाईल मॅनिफेस्टोमध्ये त्याचा उल्लेख आहे. या एपिसोडमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की माझा लोगो आहे इथे आणि त्याच्यासाठी मी जरूर उल्लेख करीन की माझी आतेबहीण नेहा ठोंबरे आणि तिचा नवरा गौरव ठोंबरे जो प्रोफेशनल फोटोग्राफर आहे, या दोघांनी मिळून हा छानसा लोगो तयार केला आहे. तर आय होप की तुम्हालाही तो लोगो आवडला असेल. आणि अर्थात माझी आई मराठीची शिक्षिका आहे, त्यामुळे एक दोनदा काही शब्द अडले तर हक्काने आपण कोणाला फोन करतो तर आईला, त्यामुळे जरूर आईचा पण उल्लेख करतो आहे. तर तुम्हाला आत्तापर्यंतचा हा एपिसोड आवडला असेल, याच्या आधीचे पण एपिसोड्स बघितले असतील आणि आवडले असतील तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये या चॅनलबद्दल माहिती शेअर करा. हा एपिसोड लाईक करा आणि तो बेलचा आयकॉन तो क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील आणि जसजसे नवीन मी भाग अपलोड करीन ते तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती लगेच मिळेल. ठीक आहे. तर मग आपण पुढच्या एपिसोडमध्ये लवकरच भेटू. ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ?